आज आपण दिवाळीच्या फराळातील एकदम महत्त्वाचा पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे शंकरपाळे। अगदी खुसखुशीत आणि कोणत्याही प्रकारचं प्रमाणाचं टेन्शन न घेता बनवूया। चला रेसिपी सुरू करू। त्यासाठी समान प्रमाणात दूध आणि साखर घेतलेली आहे आणि त्यापेक्षा थोडंसं कमी म्हणजे अर्धा कप साजूक तूप घेतलेलं आहे। आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे। या भांड्यामध्ये मी इथे दूध घातलेलं आहे। आता ही साखर त्या दुधात वितळेपर्यंत आपल्याला याला गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्येच तूपही घालायचं आहे। तूप उकळवायचं नाहीये किंवा जास्त गरम करायचं नाहीये, तर फक्त साखर वितळेल इतपत आपल्याला हे मिश्रण गरम करून घ्यायचं आहे। साधारण 2 ते 3 मिनिट याला मंद गॅसवर गरम करून घ्यायचं आहे। आता मिश्रण गरम झालेलं आहे। इथे एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे। त्यामध्ये ज्या वाटीने आपण दुधाचे प्रमाण घेतलं त्या वाटीने 2 वाटी मैदा इथे घेतलेला आहे आणि हे मिश्रण संपूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला मैद्यामध्ये ओतून घ्यायचं आहे। सर्व मिश्रण एकत्र न टाकता थोडं थोडंच मी इथे वापरलेलं आहे। आधी थोडंसं दुधाचं मिश्रण घालायचं आणि मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं। आता उरलेलं दुधाचं सर्व मिश्रण यामध्ये घातलेलं आहे। आता यामध्ये मावेल तितका मैदा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे। इथे अर्धा वाटी मैदा मी अजून घातलेला आहे आणि याला मिक्स करून घेतलेला आहे। अजूनही ही खूप पातळ आहे, कारण आपण साजूक तूप, दूध आणि साखरेचं प्रमाण समान प्रमाणात घेतलेलं आहे आणि ते 3 वाटी एवढं प्रमाण होतं, तर आपल्याला साधारण इथे 3 ते 4 वाटी मैदा लागू शकतो। सर्व गोळा तयार झाल्यावर मी तुम्हाला सांगेल की किती मैदा इथे मी वापरला आहे। तर हा गोळा तयार होण्यासाठी मला इथे 3.5 वाटी मैदा लागलेला आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा किलोला थोडासा कमी। आता गोळा तयार झालेला आहे। त्या गोळ्यामधून थोडासा भाग काढून घेऊन त्याला फ्लफी बनवायचा आहे। अगदी मऊसूत कणिक मळतो त्याप्रमाणे करायचं नाही, कारण मग शंकरपाळे आपण जेव्हा तळतो तेव्हा त्याला लेयर्स येत नाही। अशाच प्रकारे थोडंसं वडधोबडच असलं तरी चालेल। गोळा थोडा अशाच टेक्स्चरचा पाहिजे। आता याला सर्व बाजूंनी लाटून घेऊया। याची जाडी तुम्ही पाहू शकता। खूप असं बारीक लाटायचं नाहीये, चपातीपेक्षा जाडच ठेवायचं। आता याच्या बाजू आपण कापून घेऊया, म्हणजे शंकरपाळी कापताना अगदी परफेक्ट येतील। किती छान दिसतंय, एकदम मस्त दिसायलाही दिसतंय आणि पटकन कापले जातंय। पुन्हा एकदा सांगतेय, खूप घट्ट गोळा मळायची गरज नाहीये। शंकरपाळे बनवताना जे प्रमाण आहे ते व्यवस्थित वापरलं तर शंकरपाळ्याचं पीठ घट्ट मळलं नाही तरीही ते खूप छान फुलतात आणि त्याला लेयर्स खूप छान येतात। अशाच प्रकारे सर्व शंकरपाळे कापून घेतले आहे। आणि पाहू शकता यांची जाडी। अशा प्रकारे इथे तेल तापलेलं आहे। गॅस मंद करून मग यामध्ये शंकरपाळे सोडून घेऊया। बघू शकता बबल्स आलेले आहेत, म्हणजे तेल व्यवस्थित तापले। आता सर्व शंकरपाळे यामध्ये हळूहळू करून सोडायचे।
3 ते 4 मिनिटांनंतर याला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते तेलात मोकळे होतील आणि सोनेरी रंगावरच याला काढून घ्यायचं आहे. खूप गडद रंग झाला तरीही चालेल, काही फरक पडत नाही. याचा रंगही अगदी सुरेख आलेला आहे आणि अशाच प्रकारे सर्व शंकरपाळे तळून घ्यायचे. पाहू शकता किती छान लेयर्स पडलेले आहेत या शंकरपाळ्यांना आणि अगदी खुसखुशीत आहे. अजूनही हे खूप गरम आहे तरीही हे तुटतायत लगेच. अशा प्रकारे ही रेसिपी नक्की बनवून बघा, तुमचं प्रमाणही चुकणार नाही आणि शंकरपाळे अगदी खुसखुशीत आणि नरम जे असतात तोंडात टाकताच विरघळणारे तयार होतील. रेसिपी आवडली तर नलूज रेसिपीला सबस्क्राईब करा.